नांदेड जिल्ह्यातील उमरी येथे नवीन 4 व्यक्ती पॉझिटिव्ह, तर आज 16 रुग्ण बरे झाल्यामुळे रुग्णालयातून सुट्टी। नांदेड जिल्ह्यात कोरोनाचा आकडा दिवसेंदिवस वाढत आहे आणि त्यासोबतच जिल्ह्यात सर्वत्र पसरत चालला आहे। आज मिळालेल्या अहवालानुसार उमरी येथील 4 नवे रुग्णाची कोरोना चाचणी पॉझिटिव्ह निघाल्यामुळे उमरी तालुक्यात भीतीचे वातावरण पसरले आहे। तर एक दिलासादायक बातमी म्हणजे आज दिवसभरात तब्बल 16 रुग्णांना बरे वाटल्यामुळे त्यांची रुग्णालयातून सुट्टी करण्यात आली आहे। आज तागायत 79 रुग्णांना रुग्णालयातून सुट्टी देण्यात आली आहे, तर 51 रुग्णांवर औषधोपचार चालू आहेत। यामधील 2 52 व 55 वर्षीय स्त्री रुग्णांची प्रकृती गंभीर आहे। आजपर्यंत नांदेड जिल्ह्यातील 137 कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांपैकी 7 रुग्ण हे औषधोपचारास प्रतिसाद न दिल्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर 79 रुग्णांस बरे वाटल्यामुळे त्यांना रुग्णालयातून सुट्टी देण्यात आली आहे। तर उर्वरित 51 रुग्णांपैकी 7 रुग्ण हे डॉक्टर शंकरराव चव्हाण वैद्यकीय महाविद्यालय तथा रुग्णालय येथे आहेत। तर पंजाब भवन कोविड केअर सेंटर आणि यात्रीनिवास कोविड केअर सेंटर येथे 29 रुग्ण उपचार घेत आहेत। त्यानंतर उपजिल्हा रुग्णालय मुखेड येथे 5 रुग्ण, माहूर येथे 1 रुग्ण, ग्रामीण रुग्णालय भोकर येथे 1 रुग्ण, ग्रामीण रुग्णालय बिलोली येथे 1 रुग्ण, उपजिल्हा रुग्णालय गोकुंद येथे 1 रुग्ण, उमरी येथे 4 रुग्ण, तर 2 रुग्ण हे मुंबई येथे संदर्भित केले असून सर्व रुग्णांवर औषधोपचार चालू असून सर्वांची प्रकृती स्थिर आहे। कोणत्याही अफवावर विश्वास न ठेवता प्रशासनास सहकार्य करण्याचे आवाहन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर निलकंठ भोसीकर यांनी केले आहे। कोरोना व्हायरसशी लढा देणाऱ्या सर्व डॉक्टर्स, पोलीस कर्मचारी व प्रशासनास धन्यवाद। क्रिएटिव्ह कोचिंग क्लासेस फिजिक्स विषयाची 11वी नीट व सीईटी करिता व्हिडिओ लेक्चर सीरीज घेऊन आले आहे। ऍडमिशनसाठी creativecoachingclasses.com ला भेट द्या। नांदेड शहरात आता 3 दिवसाआड होणार पाणी पुरवठा। पावसाळ्याच्या तोंडावर पाणी टंचाई निर्माण होण्याची चिन्हे दिसत आहेत। नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या वतीने यापुढे 3 दिवसाआड पाणी पुरवठा करण्याचा निर्णय घेतला आहे। यामुळे नागरिकांना पाणी काटकसरीने वापरावे लागणार आहे। पावसाळा सुरू व्हायला अजून 15 दिवस बाकी आहेत। कदाचित पावसाळा लांबल्यास भविष्यात पाणी टंचाई समस्या उद्भवू शकते। यामुळे महानगरपालिकेच्या वतीने आतापासून पाणी काटकसरीने पुरवठा करण्याचा निर्णय घेतला आहे। यापूर्वी महापालिकेच्या वतीने 2 दिवसाआड पाणी पुरवठा केला जात होता, यापुढे आता 3 दिवसाआड पाणी पुरवठा केला जाणार आहे। 3 दिवसाआड पाणी पुरवठा करण्याची अंमलबजावणी महापालिकेच्या वतीने गुरुवार दिनांक 28 मे पासून होणार आहे। संभाव्य पाणी टंचाईचा विचार करता इसापूर धरणातून पाणी सोडण्यात आले, त्यामुळे तितक्या मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई निर्माण